नमस्कार. आज आपण बनवणार आहोत झटपट बनणारा कोलंबी मसाला। सर्वात आधी कोलंबी 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायची। कोलंबी आता धुवून झालेली आहे। कढईत तेल गरम करून घेऊया। तेल गरम झाले, आता त्यात आलं, मिरची व लसूण पेस्ट घालून घेऊ। पेस्ट आता शिजलेली आहे, त्यात टोमॅटो टाकून घेऊ। झाकण ठेवून 5 मिनिटं हे टोमॅटो शिजवून घेऊ। टोमॅटो शिजला की त्यात कोलंबी टाकून ती 5 मिनिटं शिजवून घ्यायची। ही आता आपली कोलंबी शिजलेली आहे। आता त्याच्यामध्ये मसाले घालून घेऊ। धणे पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर, गॅस थोडा स्लो करूया आणि सगळं मिक्स करून घेऊया। हळद, आणि आता चिंचेचं पाणी घालून घेऊया। स्वादानुसार मीठ, आता स्लो गॅसवर हे 10 मिनिटं शिजवून घेऊया। ही कोलंबी मसाल्याची रेसिपी अगदी झटपट होणारी आहे। ह्या रेसिपीत आपण कांद्याचा वापर न करताही ती खूप चविष्ट लागते। ही कोलंबी मसाल्याची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा। आणि जर आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा।